कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावणारं वक्तव्य केल्यानंतर मुस्लिम समाजातील लोकांकडून निषेध व्यक्त होत आहे. रामगिरीने केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर देशभरामध्ये मुस्लिम समाजाकडून निषेध व्यक्त झालेला आहे. वादग्रस्त विधानासाठी मुस्लिम समाजानं त्यांच्या विरोधात FIR नोंदवण्याची मागणी केली. वादग्रस्त वक्तव्यावरून निषेध सभा देखील घेण्यात आलेली आहे. संगमनेर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि दापोलीमध्ये मुस्लिम समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनातून रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणी करण्यात आली होती. दापोलीत देखील या वक्तव्याचे पडसाद उमटलेले आहेत. दापोलीमध्ये मुस्लिम बांधव आक्रमक झालेले आहेत. सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली. हम सब जानते हैं कि आज हमारा यहाँ पर जमा होना और एकता होना किस मकसद से के तहत है. कुरान और इस्लाम की तालीमात हमें बतलाती है कि पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत ये अपने वालिदैन, सारी इंसानियत, बल्कि खुद की जान से भी ज्यादा होनी चाहिए. तो कुरान और इस्लाम हमें बतलाता है. लिहाजा हर ईमान और मुसलमान की ये पहचान है कि वो नबी से मोहब्बत करता है और अगर कोई नबी की शान आणि एवढंच सांगेन की मुस्लिम समाज हा आज या ठिकाणी आलेला आहे आणि लोकांना कमी प्रमाणात मिळवलेली होती आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मार्फत प्रवासून आलेलो आहोत. जर का याच्यावरती आम्हाला न्याय नाही मिळाला तर खरोखरच आम्ही संपूर्ण तालुक्यातील मुस्लिम समाज रस्ता रोको आंदोलन करू. कारण आम्ही आज आमच्या वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे पंकज गावातले 5-5 ते 4 लोक झालेली आहे आणि जर शासनाने न्याय नाही दिला तर आम्ही नक्कीच आमच्या मुला बाळा बायको पोराला घेऊन संपूर्ण तालुक्यात आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. एवढंच बोलतो आणि माझे ये वीडियो मस्त है. वो मूसा आराम का खाने वाले नहीं बन सकते, उसके ऊपर उसका भाई काम करता ना, उसको भेजा ग्राउंड सूखने के बाद ये मेन आरोपी ये वाला है. निवेदन देण्यासाठी इथे उपस्थित आहात. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांनी प्रेषित आमचे मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल त्यांच्या प्रतिमेला दाग लावून आणि अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल आज आम्ही दापोली पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तेव्हा आमचं निवेदन त्यांनी स्वीकारावं व आमच्या काही शंका कुशंका आहेत त्याचं त्यांनी निवारण करून द्यावं. सर्वप्रथम मी आमचे मुफ्ती हुसैन यांना विनंती करतो कि त्यांनी समाजाबद्दलचे 4 शब्द व्यक्त करावे. जान से और सारी मखलूक से सबसे ज्यादा अजीज हम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जाती गुलामी को रखते हैं. इस पर हमारा ईमान है, ये हमारा धर्म है. हम जानते हैं कि हाल ही में
इस बाबा ने जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है और अपमान किया है, जो काबिल बर्दाश्त नहीं हो सकता। बोललेलं आहे बोललेलं आहे साइड